नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण लिंबू आणि मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते बघतोय. तर इथे मी घेतलेत पाव किलो मिरच्या, म्हणजे 250 ग्रॅम मिरच्या घेतल्यात. आणि या तिखट मिरच्या आहेत. जरी दिसायला तुम्हाला थोड्याशा येलो कलरच्या दिसत असतील तरीसुद्धा ह्या मिरच्या खूप तिखट आहेत. आणि इथे मी 10 ते 11 लिंब घेतलेत मध्यम आकाराचे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून यातलं पूर्णपणे पाणी मी पुसून घेतलं आहे. कारण लोणचं बनवण्यासाठी त्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. तर मिरच्याची देठं काढून मी मिरच्या कट करून घेते. त्याला मधून एक कट देऊन नंतर मग मी उभ्या एकदम बारीक कट करून घेते. जे बारीक कट केल्यानंतर काय होतं, मिरची खातानासुद्धा व्यवस्थित घेता येते आणि अजिबात लोणच्यातली मिरची वायासुद्धा जात नाही. जितके खायचे तितकीच मिरची आपण काढून घेऊ शकतो. पण तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही मिरच्या कट करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीच्या मी मिरच्या इथे कट करून घेते. जर तुम्ही अशा छोट्या छोट्या मिरच्या कट केल्या तर त्या लवकर मुरतातसुद्धा आणि लोणचंसुद्धा अजिबात खराब होत नाही. तर मिरच्या कट करून झाल्या की आपण लिंबूसुद्धा अशाच पद्धतीनं कट करून घेणार आहोत. एका लिंबाचे साधारणतः 8 भाग करून घ्यायचे, म्हणजे फोडी फार अशा मोठ्या होत नाहीत आणि लहानसुद्धा होत नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीनं माझे सगळे लिंबू आणि मिरचीसुद्धा इथं व्यवस्थित कट करून झाले. लिंबू कट करून सुरीच्या साहाय्याने मी त्यातल्या बियासुद्धा वेगळ्या करून घेतल्यात आणि मिरच्यासुद्धा सगळ्या कट करून झालेल्या आहेत. तर आता लिंबू आणि मिरची कट करून तयार आहे. आता आपण याचा मसाला बनवून घेऊया. आपण घरीच मसाला बनवून मग हे लोणचं बनवणार आहोत. आता मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे मसाला घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करता येईल. बऱ्याच जणांचं होतं काय, एकतर लिंबाला लोणच्याला बुरशी येते किंवा लोणचं जास्त दिवस टिकत नाही, ते लवकर खराब होतं किंवा त्याला एक वेगळाच असा वास येतो. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओमध्ये काही सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर आता आपण हा मसाला बनवून घेतो आहे. त्यासाठी मी इथे लोखंडाचा तवा वापरते. यामध्ये घातले 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे अख्खे धने वापरलेत, 1 चमचा मी इथे घेतलेत मेथी दाणे आणि 2 चमचे मोहरी घेतली मी. इतकाच मसाला आपण इथं वापरतो आहे. आणि हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत. आता जे मी साहित्य घेतले, पाव किलो मिरच्या आणि 10 ते 11 लिंब, तर तेवढ्यासाठी इतका मसाला पुरेसा होतो. आणि वरून आपण थोडीशी रेडीमेड मोहरी डाळ वापरणार आहोत. आता मसाला फार असा काळपट करायची गरज नाही. अगदी मिक्सरला आपल्याला ओबडधोबड बारीक करता यावा इतका आपण भाजून घ्यायचा आहे. म्हणजे वातावरणामुळे तो दमट झालेला असतो थोडासा, त्यामुळे तो व्यवस्थित बारीक केला जात नाही. इथंपर्यंतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित बारीक होईल. मसाला छान असा हलकासा कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता थंड झाला की आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. फार अशी बारीक पावडर करायची गरज नाही आहे, थोडासा जाडसर कुठला तरीसुद्धा चालेल. आता मसाला बारीक करून झाला आहे आणि लिंबू आणि मिरचीसुद्धा माझं मिक्स करून झाले. मी 2 भांड्यामध्ये घेतलं आहे, म्हणजे तो मसाला जो आहे तो व्यवस्थित मिक्स करता यावा म्हणून. आता सगळा मसाला मी इथं घालून घेतला आहे. आता मसाला घालून झाला की वरून आपण हळद आणि मीठसुद्धा घालणार आहोत. आता सुरुवातीला मी इथं घालते अर्धा चमचा हिंग. कारण लोणचं बनवतो आहे, हिंग घातलंच पाहिजे, त्यामुळे लोणच्याला चव छान येते. आता हिंग घालून झालं की 2 चमचे इथं मी हळद वापरली. ही रेडीमेड हळद आहे. इतक्या प्रमाणासाठी 2 चमचे हळद पुरेशी होते. आणि 3 चमचे मीठ घेतले. तुम्ही जर मोठं मीठ वापरणार असाल तर 2 ते 2.5 चमचे वापरा. मी बारीक वापरले म्हणून 3 चमचे घेतले. आता इथे रेडीमेड मोहरीची डाळ घेतली मी, इथे 4 चमचे घालतो आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी आरामात मिळेल. 4 चमचे मोहरीची डाळ घातली. हे मसाले व्यवस्थित असे या लोणच्याला मिक्स करून घ्यायच्यात. आणि या व्यतिरिक्त आपण यामध्ये फक्त तेल घालणार आहोत. दुसरे कोणतेही ॲडिशनल मसाले इथं वापरायचे नाही आहेत. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी इथं वापरू शकता. तर हे बघा, सगळे मसाले लिंबू आणि मिरचीला अगदी व्यवस्थित कोट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता परफेक्ट मसाल्याचं सारणसुद्धा तयार झालं आहे. अगदी कमीही पडलं नाही किंवा जास्तसुद्धा झालेलं नाही आहे. आता एक वाटीवर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी साधं जेमिनी तेल वापरले. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर उत्तमच. हे तेल छान असं धूर निघेपर्यंत एकदम मंद गॅसवरती गरम करायचं आहे. आणि जोपर्यंत तेल थंड होत नाही तोपर्यंत लोणच्यामध्ये ओतायचं नाही. कारण गरम तेल जर तुम्ही लोणच्यामध्ये ओतलं तर लोणच्याला एक उग्र वास येतो आणि लोणचंसुद्धा तुमचं जास्त दिवस टिकत नाही. तेल गरम करून पूर्णपणे थंड करून मगच लोणच्यामध्ये घालायचं.
तर तुमचं लोणचं जास्त प्रमाणामध्ये असेल तर तेल थोडंसं जास्त प्रमाणामध्ये वापरा. आणि लोणचं आपण जेव्हा डब्यामध्ये भरतो तर त्याच्यावरती थोडंसं तेल आलं पाहिजे. इतकं तेल लोणच्यामध्ये घातलं की लोणचं अजिबात खराब होत नाही. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचं लोणचं करा, फक्त मिरचीचं करा, लिंबाचं करा किंवा आंब्याचं करा. तर तेल पूर्णपणे गरम होऊन थंड झाले आणि आता हे तेल या लोणच्यावरती आपण घालून घेणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने लोणचं बनवलं तर तुमचंसुद्धा लोणचं अजिबात फसणार नाही किंवा लोणच्याला बुरशीसुद्धा येणार नाही. आता तेल घालून झाले, परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं तेल सगळ्या मसाल्यामध्ये आणि लिंबू मिरचीमध्ये सुद्धा व्यवस्थित लागेल. शक्यतो अशी भांडी लोणच्यासाठी वापरायची नाही आहेत, पण माझ्याकडे मिक्स करण्यासाठी काही नव्हतं म्हणून मी ते घेतले. जास्त वेळ या भांड्यामध्ये जर लोणचं ठेवलं तर भांड्याला होलं पडण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे तुम्ही प्लॅस्टिक किंवा काचेचीच भांड्याचा वापर करा. आता लोणचं पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की मग आपण हे एका काचेच्या एअरटाईट जारमध्ये भरून ठेवणार आहोत. शक्यतो लोणचं भरण्यासाठी काचेच्या भरणीचा जर वापर केला तर लोणचं अगदी व्यवस्थित राहतं आणि त्याला बुरशीसुद्धा येण्याचे चान्सेस कमी असतात. तर हे बघा, अशी एक छोटीशी भरणी आहे माझ्याकडे. भरणी पूर्णपणे धुवून 1 ते 2 तास उन्हामध्ये व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आणि मगच लोणचं भरणीमध्ये भरून ठेवायचं. अगदी 3 ते 4 दिवसानंतर लगेच लोणचं मुरतं आणि तुम्ही खाऊ शकता. याला फार असे दिवस मुरवत ठेवायची सुद्धा गरज नाही. फक्त लोणचं तुम्ही भरणीमध्ये भरलं की 8 दिवस त्याला फक्त दिवसातून एकदा तरी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हाताने किंवा चमच्याने मिक्स करायचं नाही, भरणीच एकदा इकडून इकडं हलवली की लोणचं व्यवस्थित मिक्स होतं आणि ते छान मुरलंसुद्धा जातं. तर अशा पद्धतीने आपल्या इथे लिंबू आणि मिरचीचं लोणचंसुद्धा तयार झालं आहे. अगदी पौष्टिक लोणचं तयार होतं आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा लोणचं हे आवश्यकच आहे. त्यामुळे तुम्ही असं करून ठेवा. अगदी वर्षभर म्हटलं तरीसुद्धा हे लोणचं आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि बघा, लोणचंसुद्धा अगदी व्यवस्थित भरणीमध्ये भरून झाले. एअरटाईट भरणी घ्यायची, म्हणजे लोणच्यामध्ये जे बाहेरचं वातावरण आहे किंवा हवा आहे त्याच्याशी संपर्क येत नाही आणि लोणच्याला बुरशी येत नाही. तरी पण बायचान्स जर चुकून तुमच्या लोणच्याला बुरशी आली किंवा तुम्हाला वाटलं की लोणचं खराब होते तर लगेचच भरणी उचलायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. शक्यतो तुम्ही या पद्धतीने जर बनवलं तर तुमचं लोणचं खराब होणारच नाही. पण जरी झालं तरी लोणच्याची भरणी फ्रीजमध्ये ठेवा. जर खराब होते असं वाटलं तरच फ्रीजमध्ये ठेवा, अन्यथा नाही ठेवायची अजिबात गरज नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं लोणचंसुद्धा बनवून तयार झालं आहे. आणि ही लोणचं बनवण्याची एक पारंपरिक पद्धत आहे. पारंपरिक पद्धतीने आपण हे लोणचं बनवले आणि तुम्हीसुद्धा ही लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशाच खूप साऱ्या अशा पारंपरिक रेसिपी आपण मधुशाच रेसिपीमध्ये बघणार आहोत. त्यासाठी